आज आपण आलो आहे उजनी येथे खरबुजाच्या प्लॉट वरती. तर साधारणपणे या वर्षीचा पाऊस बघता तर सगळीकडेच पाऊस आहे. तर एवढ्या पावसामध्ये पण एकदम चांगला प्लॉट असा मेंटेन केलेला आहे शेतकऱ्यांनी. तर शेतकरी त्यांचं नाव सांगतील. दादा नाव सांगा तुमचं. बरं, आणि काय रेटने दिला प्लॉट हा? 42 रुपये 50 पैसे. तर या हंगामातली सर्वात उच्चांकी रेट आहे हा. तर व्यापारी पण आहेत आपल्या बरोबर. सांगा जरा तुमचं काय. अमर आरेकर माझं नाव आहे. प्रॉपर मी मोहोळच आहे. माल ह्या सीझनचा सगळ्यात मस्त माल आहे. आणि किती रुपयाची आपली टोटली? 7,000. 7,000 रुपये साधारणपणे किती माल निघेल असं वाटतं तुम्हाला? 20 टनापर्यंत जाईल. 20 टन माल निघेल. ओके, चालतं, ठीक आहे, धन्यवाद. माणसाचं